तर इथे बघू शकता 2-3 चमचे 3 चमचे मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यात आपण कांदा टाकून घेणार आहोत, कोथिंबीर, 2-4 हिरव्या मिरच्या, कांदा आणि हिरव्या मिरच्या कोथिंबीर मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये हळद, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1-1.5 चमचा. हे सगळं साहित्य आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं. 1 चमचा मीठ, 1 चमचा मीठ, आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर चला आज आपण आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे सगळं साहित्य. आणि थोडं थोडं पाणी टाकून आता याला आपण भिजवून घ्यायचं आहे. हे भिजवून घ्यायचं आहे भज्याचं पीठ. बघू शकता आपण थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपण थोडं थोडं पाणी टाकून हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. ओव्याने एक भज्याला छान असा स्वाद येतो. तर असं हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अर्धा चमचा थोडासा पाऊण चमचा सोडा टाकायचा आहे. तर इथे बघू शकता आता आपण हे भज्याचं पीठ छान काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण ओवा पण त्याच्यात मिक्स करून घेतलं आहे. थोडंसं आपण खायचा सोडा टाकायचा आहे, म्हणजे भजी छान आपले नरम येतात. सोडा टाकल्यानंतर असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं साहित्य. तर इथे बघू शकता तेल आपण टाकून घेतलेलं आहे. आता याच्या भजे आपण टाकून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने आपण भजे करून घ्यायचे. इथे बघू शकता असे छान भजे आपले तयार होतात. आणि हे खायला खूपच खुसखुशीत आणि चविष्ट लागतात अशा पद्धतीचे भजे. तर तुम्ही पण नक्की करून बघा. माझे जर व्हिडिओ रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. याला सारखं असं खालीवर करत राहायचं आहे, कारण ते जळू नये म्हणून. आणि दोन्ही बाजूने आपले तळले गेले पाहिजेत त्याच्यामुळे. सगळं आता आपले हे भजे तयार झालेले आहेत. तर याला आपण आता काढून घ्यायचे. एकदम आपल्या हॉटेलसारखे भजे तयार होतात. आणि तळताना आपण कुरडई पापड आधी तळून घ्यायचे, नंतर आपण भजे तळायचे. म्हणजे आपले पापड कुरडायला तिखट लागत नाही. तर अशा पद्धतीने मी हात न भरवता चमच्यानेच टाकते. असे टाकून घ्यायचे. आपले छान भजे तयार होतात. अशा पद्धतीने 2 मिनटं झाली की आपण लगेच त्याला हलवून घ्यायचे. तर अशा पद्धतीचे भजे तुम्ही पण नक्की करून बघा. याला उलटून घ्यायचे. आता असे दुसरी बाजू पलटून घ्यायची लगेच.